साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। गोव्यातील साळावली धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय। दक्षिण गोव्यातील पाणलोट क्षेत्रात पडलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे आणि या दरम्यान मनमोहक दृश्यही पाहायला मिळत आहे।